नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी MPSC चॅनलमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्याने पाहणार आहोत. महाराष्ट्रामध्ये एकूण 6 राष्ट्रीय उद्याने आहेत. त्यापैकी पहिल्या भागामध्ये आज आपण 3 राष्ट्रीय उद्याने पाहणार आहोत आणि सेकंड पार्टमध्ये 3. ओके. सो विदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक राष्ट्रीय उद्याने आढळून येतात. एकूण 4 राष्ट्रीय उद्याने पूर्णतः विदर्भामध्ये आहेत. ओके. एक पश्चिम विदर्भामध्ये आहे, बाकी 3 आहेत ती पूर्व विदर्भामध्ये आहेत. त्यामुळे पेंच, नवेगाव आणि ताडोबा या संदर्भातील माहिती आपण पहिल्या पार्टमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर आपण राष्ट्रीय उद्याने, वन्यजीव अभयारण्य आणि जीवावरण राखीव क्षेत्र यामधील फरक काय आहे, त्यांचा उद्देश काय आहे या संदर्भात आपण लेक्चर अपलोड केलेले आहे. त्यांची लिंक तुम्हाला आय बटन तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. पाहून घ्या. त्यामधील फरक तुम्हाला समजल्यास राष्ट्रीय उद्याने समजण्यास सोपं जाईल. सो तुम्ही ते लेक्चर पाहून घ्या जर पाहिलं नसेल तर. त्याचप्रमाणे या अगोदरची लेक्चर आपण अपलोड केलेली आहेत, त्याचीही प्लेलिस्टची लिंक मी तुम्हाला आय बटन तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्यामध्ये महाराष्ट्र भूगोल आणि वाहतूक व्यवस्था या संदर्भातील प्लेलिस्टची लिंक आहे. ओके. तिथे जाऊन तुम्ही ते लेक्चर पहा. अत्यंत महत्त्वाची परीक्षाभिमुख लेक्चर आपण अपलोड केलेली आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे लेक्चरचे अपडेट तुम्हाला त्वरित मिळेल. वेळ न दवडता आपण लेक्चरला सुरुवात करू. महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्याने, त्यालाच आपण इंग्रजीमध्ये नॅशनल पार्क असं म्हणतो. ताडोबा राष्ट्रीय उद्यान स्थापना पहा, 31 मार्च 1955 रोजी स्थापन करण्यात आलेलं हे महाराष्ट्रातील पहिलं राष्ट्रीय उद्यान आहे. ओके. त्यामुळे खूप इम्पॉर्टन्स आहे, यावरती क्वेश्चन बनू शकतो. सो स्थापना काय आहे आणि महाराष्ट्रातील पहिलं राष्ट्रीय उद्यान कोणतं, असा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. सो ताडोबा राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रातील पहिलं राष्ट्रीय उद्यान ते महाराष्ट्र राज्यातील चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर तालुक्यात आहे. लक्षात असू द्या, तालुका पण लक्षात ठेवा, काहीही विचारलं जाऊ शकतं. जोड्या लावामध्ये तुम्हाला एका बाजूला तालुके किंवा जिल्हे आणि दुसऱ्या बाजूला राष्ट्रीय उद्याने यांच्या जोड्या लावा, असा प्रश्न तुम्हाला बनवू शकतो. सो हे लक्षात ठेवा. चिमूर तालुका, चंद्रपूर जिल्हा. क्षेत्रफळ पहा, 116.55 चौरस किलोमीटर. क्षेत्रफळा दृष्टीने महाराष्ट्र राज्यामध्ये राष्ट्रीय उद्यानामध्येचा ह्या राष्ट्रीय उद्यानाचा 5वा क्रमांक लागतो आणि स्थापनेप्रमाणे पहिला. कन्फ्यूज देऊ नका, तुम्हाला प्रश्न कसाही विचारला जाऊ शकतो. ओके. क्षेत्रफळाच्या दृष्टीने ताडोबा राष्ट्रीय उद्यानाचा कितवा क्रमांक लागतो महाराष्ट्रामध्ये, तर 5वा. ओके. 6वा क्रमांक हा सज्जगंधे राष्ट्रीय उद्यानाचा आहे, सर्वात लहान राष्ट्रीय उद्यान आहे. ओके. राष्ट्रीय उद्यानाच्या भोवतालचे जे क्षेत्र आहे, जे जंगल आहे, ते 509.270 चौरस किलोमीटर आहे आणि या परिसराला संरक्षित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आले आहे आणि त्या अंती अंधारी उपक्रमाची निर्मिती झालेली आहे 25 फेब्रुवारी 1986ला. ओके. भोवताली 509.270 चौरस किलोमीटरचे जंगल असल्याने 25 फेब्रुवारी 1986ला हा सर्व परिसर आहे तो संरक्षित क्षेत्र म्हणून घोषित होऊन अंधारी प्रकल्पाची निर्मिती झाली आहे. ओके. तिथल्या राष्ट्रीय उद्यानामध्ये जे आदिवासी निवास करतात त्या आदिवासींचा तारू या नावाचा देव आहे. या देवाच्या नावावरून या राष्ट्रीय उद्यानाला ताडोबा राष्ट्रीय उद्यान असं नाव देण्यात आलेलं आहे. अंधारी वन्यजीव अभयारण्य आहे. ओके. या अभयारण्यात प्रवाहित होणाऱ्या अंधारी नदीवरून अंधारी वन्यजीव अभयारण्य असं नाव देण्यात आलेलं आहे. ओके. 23 फेब्रुवारी 1995 साली ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाची निर्मिती झाली. व्याघ्र प्रकल्प म्हणजे काय की वाघाचं संरक्षण करणं, शिकारीवर बंदी आणणं, वाघांच्या कातडींचा जो व्यापार चालायचा त्यावर बंदी आणणं हा या कार्यक्रमाचा उद्देश होता. त्यामुळे व्याघ्र प्रकल्प भारतामध्ये 1973 पासून सुरुवात झाली आणि महाराष्ट्रामध्ये जो पहिला व्याघ्र प्रकल्प आहे तो मेळघाट व्याघ्र प्रकल्प आहे. 1974 मध्ये त्याला मान्यता मिळाली. ओके. आणि महाराष्ट्रातील जो दुसरा व्याघ्र प्रकल्प आहे तो ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प. साधारणतः 23 फेब्रुवारी 1995 रोजी ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाची निर्मिती झाली. या व्याघ्र प्रकल्पातील एकूण जे कोर क्षेत्र आहे म्हणजे गाभा क्षेत्र आहे 25.40 चौरस किलोमीटर.
तर ते बफर झोनमधील क्षेत्रफळ आहे 1101 चौरस किलोमीटर. त्यामुळे महत्त्वाचं आहे, महाराष्ट्रातील दुसरा हा व्याघ्र प्रकल्प आहे. ओके. वनस्पती यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे वनस्पती आढळतात? कोरड्या पानगळीचे आहेत. ते दक्षिण उष्णकटिबंधीय पानझडी वन या प्रकारात मोडतात. ओके. इथल्या वनस्पती आहेत ते प्रामुख्याने कोरड्या पानगळीच्या असतात आणि दक्षिण उष्णकटिबंधीय पानझडीच्या वन या प्रकारात मोडतात. या उद्यानामध्ये वनस्पतीमध्ये कोणकोणत्या वनस्पतीचा समावेश होतो? तर सागवन, बांबू, त्याचप्रमाणे अर्जन, धावडा, करई, तेंदू, मोह, कुंभा, पळस, बहावा, रोहीन, कुसुम, बेहडा, आवळा, जांभूळ, आंबा, उशी या प्रमुख वृक्ष प्रजाती इथे आढळतात. ओके. महत्त्वपूर्ण आहे. तुम्हाला इथं प्रश्न बनू शकतो की ताडोबा राष्ट्रीय उद्यानमध्ये कोणत्या प्रकारच्या वनांचा समावेश होतो? तर उष्णकटिबंधीय पानझडी वनांचा. ओके. किंवा असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, कोणत्या प्रकारची वनं इथं आढळतात? तर उष्णकटिबंधीय पानझडी प्रकारची. ओके. आता वन्यप्राणी कोणकोणते आहेत? वन्यप्राण्यांच्या सहज दर्शनासाठी ताडोबा विशेष उल्लेखनीय आहे. ओके. पट्टेवाला वाघ हे या जंगलाचे वैशिष्ट्य असून येथे बिबळे, वानर, रानडुक्कर, चितळ, सांबर, गवे, जगातील सर्वात मोठा वन्य बैल म्हणजे गवा, चौशिंगा, उंच उडणारा सारस, सर्वात वेगाने उडणारा बहिरी ससाणा, जगातील सर्वात मोठे शृंगी घुबड, जमिनीवरती सर्वात वेगाने धावणारा किडा म्हणजे सन स्पायडर, जगातील सर्वात मोठा पतंग ॲटलास, जगातील सर्वात मोठे जाळे विणणारा वृक्षकोळी, उडणारी खार हे वन्य प्राणी मोठ्या प्रमाणात इथं आढळतात. सो इम्पॉर्टन्स आहे, तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतो. त्यानंतर भारत सरकारच्या राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरण आहे. त्या प्राधिकरणाच्या एक रिपोर्टनुसार मॅनेजमेंट इफेक्टिव्हन्सी इव्होल्युशन ऑफ टायगर रिझर्व इन इंडियाबाबत हा एक रिपोर्ट होता 2014-15मध्ये. ह्या रिपोर्टनुसार राज्यातील मेळघाट, पेंच आणि ताडोबा अंधारी प्रकल्पाला व्हेरी गुड ह्या वर्गामध्ये याचा समावेश करण्यात आलेला आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाचा समावेश गुड या वर्गामध्ये समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे महत्त्वपूर्ण आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर नवेगाव राष्ट्रीय उद्यान, स्थापना 22 नोव्हेंबर 1975 रोजी. महत्त्वपूर्ण आहे. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी हा एक तालुका आहे. त्याचं उपनाव मोरगाव या नावाने सुद्धा ओळखलं जातो. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यात हा राष्ट्रीय उद्यान आहे. हे नवेगाव राष्ट्रीय उद्यान. त्याचे क्षेत्रफळ आहे 133.88 चौरस किलोमीटर. हे राज्यातील जे राष्ट्रीय उद्यान आहे सहापैकी क्षेत्रफळादृष्टीने हे 4थ्या क्रमांकावरती असणारं महत्त्वपूर्ण असं राष्ट्रीय उद्यान आहे. ओके. या राष्ट्रीय उद्यानाच्या परिसरामध्ये नवेगाव बांध या नावाने सरोवर आहे. त्या या सरोवराच्या नावावरूनच नवेगाव राष्ट्रीय उद्यान असे नाव पडलेले आहे. ओके. इटहाडोह धरणाचा मोठा जलाशय आहे. त्याचप्रमाणे माधवझरी, राणीडोह, कामझरी, टेलनझरी, अंगेझरी, शृंगारी बोडी हे झरे आणि पाणथळ साठे येथे असल्यामुळे हा विभाग पाणथळ आणि दलदलीयुक्त आहे. ओके. महत्त्वपूर्ण आहे. वनस्पती कोणकोणत्या प्रकारची असतात? कोणत्या प्रकारामध्ये ह्या इथल्या वनस्पती मोडतात? तर पानझडी प्रकारामध्येच मोडतात. ऐन, हळदू, कलम धावडा, बिजा, साग, सूर्य अशा प्रकारची झाडे या अरण्यात तुम्हाला पाहावयास मिळतात. ओके. वन्यप्राणी वाघ, बिबट्या, अस्वल, तरस, सांबर, निलगाय, रान, गवा, रानडुक्कर, माकडे, साप, पट्टेरी, मण्या, पाणमांजरे प्रामुख्याने वन्यप्राणी या राष्ट्रीय उद्यानामध्ये अधिवास करतात. महत्त्वपूर्ण आहे. निसर्ग साहित्यिक मारुती चितापल्ली यांनी जो अभ्यास केला होता पाणमांजरावरती, तो या राष्ट्रीय उद्यानात केला होता. ओके. महत्त्वपूर्ण आहे, लक्षात असू द्या. नवेगाव राष्ट्रीय उद्यान आहे ते स्थलांतरित पक्ष्यांचा अधिवास या नावासाठी ओळखलं जातं. कच्छच्या रानातून येणारे रोहित पक्षी असतील, लडाख तिबेटवरून येणारे चक्रवाळ बदके असतील, युरोप सायबेरियावरून येणारे शेकाटे पक्षी असतील, हे महत्त्वपूर्ण स्थलांतरित पक्ष्यांचा अधिवास इथं आढळतो. त्याचप्रमाणे गोसाई, बटवा, सरगेबाडा हे बदकेही इथं आढळतात. त्यामुळे महत्त्वपूर्ण आहे. आता स्थानिक स्थलांतरित पक्ष्यांचा अधिवास इथेही आढळतो. कांबऱ्याढोक, चंदनेश्वर, चाटू, गोगला फुडा, चंद्राढोका हे करकोचे तळ्यावर आढळतात. महत्त्वपूर्ण आहे. नवेगाव जो लेक आहे त्यावरती हे पक्षी आहेत त्यांचा अधिवास या ठिकाणी असतो. ओके.
त्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान, पेंच राष्ट्रीय उद्यान या नावाने संबोधलं जातं. 22 नोव्हेंबर 1975मध्ये स्थापना झाली. नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यामध्ये हे स्थापन करण्यात आलेलं हे राष्ट्रीय उद्यान आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने 257.26 चौरस किलोमीटरनुसार राज्यातील तिसरं हे राष्ट्रीय उद्यान आहे क्षेत्रफळानुसार दृष्टीने. ओके, महत्त्वपूर्ण आहे. हे जे राष्ट्रीय उद्यान आहे ते मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र राज्याच्या सीमेवर वसलेले आहे. महत्त्वपूर्ण आहे. तुम्हाला प्रश्न इथं म्हणू शकतो की पंडित जवाहरलाल नेहरू हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्याच्या सीमेवरती वसलेलं आहे, तर मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र. मध्य प्रदेशातील जे छिंदवाड जिल्हा आहे त्या छिंदवाडा जिल्ह्यामध्ये उगम पावणारी पेंच नदी आहे, जी की ही या राष्ट्रीय उद्यानामधील वन प्रदेशातून वाहते. सो या नदीवरूनच या उद्यानाला पेंच राष्ट्रीय उद्यान असे नाव देण्यात आलेलं आहे. ओके, याच पेंच नदीवरती तोतला रो हे धरण बांधण्यात आलेलं आहे. महत्त्वपूर्ण आहे. 18 फेब्रुवारी 1999ला भारतामध्ये पेंच व्याघ्र प्रकल्प म्हणून जाहीर करण्यात आला आहे. तो 25वा होता. ओके, महत्त्वपूर्ण आहे. 18 फेब्रुवारी 1999ला भारतातील 25वा पेंच व्याघ्र प्रकल्प म्हणून जाहीर करण्यात आलेला आहे. वनस्पती कोणकोणत्या आढळतात? साग, बिजा, साजा, हळद, तेंदू, बांबू, तिवस, शिसम इत्यादी प्रकारची झाडे या राष्ट्रीय उद्यानामध्ये आढळतात. तर वन्यप्राणी वाघ, बिबळे, रानगवे, रानमशी, सांबर, चितळ, नीलगाय, चौशिंगा, चिंकारा, भेकर इत्यादी वन्यप्राणीचा अधिवास आहे तो या राष्ट्रीय उद्यानामध्ये आढळतो. ओके, महत्त्वपूर्ण आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील 3 राष्ट्रीय उद्यान आपण कव्हर केलेले आहे. पुढील लेक्चरमध्ये आपण शेवटची जी राहिलेली आहे 3 ती कव्हर करणार आहोत. तुम्हाला लेक्चर कसं वाटलं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया देऊन नक्कीच सांगा. त्याचप्रमाणे आवडलं असेल ते लाईक करा. त्याचप्रमाणे तुमच्या सर्कलमध्ये जे शासकीय सेवेचा अभ्यास करत आहेत त्यांना जास्तीत जास्त हे लेक्चर शेअर करा, जेणेकरून अशा प्रकारचा प्लॅटफॉर्म त्यांना उपलब्ध होईल. भेटू पुन्हा पुढील लेक्चरमध्ये सेकंड पार्टमध्ये. तूर्तास इथंच थांबू.